आईटक की ओर से चंद्रपुर मनपा पर आंदोलन किस संदर्भ में किया गया, देखिए इस खबर में। आईटक की ओर से आज आशा वर्कर महिलाओं तथा गट प्रवर्तक महिलाओं की मांगों के संदर्भ में राज्य उपाध्यक्ष तथा जिलाध्यक्ष कॉमरेड विनोद झोड़गे के नेतृत्व में चंद्रपुर महानगर पालिका के सामने आंदोलन किया गया, जिसमें बड़ी संख्या में महिलाएं मौजूद थी और इस मौके पर आंदोलनकारियों द्वारा जोरदार नारेबाजी की गई। वहीं इस आंदोलन के संदर्भ में आईटक के राज्य उपाध्यक्ष तथा जिलाध्यक्ष कॉमरेड विनोद झोड़गे ने जानकारी दी। या शहरी आशांच्या अनेक मागण्यांना घेऊन आम्ही 4 तारखेला इथे आम्ही निदर्शने केली। माननीय आयुक्त साहेबांना, महापौर, जिल्हाधिकारी, या जिल्ह्याचे पालकमंत्री, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, या सर्वांना आम्ही निवेदन देऊन त्यांना अवगत केलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की अनेक महानगरपालिकांमध्ये, मग त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड असेल, ठाणे असेल, लातूर असेल, मुंबई असेल, हे आपल्या महानगरपालिकेच्या निधीतून या शहरी आशांना प्रतिदिवस 300 रुपये देतात। त्याच धर्तीवर आम्ही म्हणालो का या आपल्या चंद्रपूर शहरांमध्ये जवळपास 160 शहरी आशे आहेत, यांनासुद्धा त्याच धर्तीवर तुम्ही यांना 300 रुपये रोज द्या, सोबतच यांना चांगल्या पद्धतीचे किट्स द्या, मास्क द्या। यासोबतच मागील सरकारने 2000 रुपये वाढीचा जीआर काढला, परंतु आस्था काय त्यांचे 2000 त्यांच्या खात्यामध्ये अजून आलेले नाही आहेत। यासोबतच अनेक महिलांवर हल्ले होत आहेत, जेव्हा घराघरात जातात त्यांच्यावर त्यांना शिवीगार सहन करावं लागत आहे। म्हणून या आशांना सर्व करताना त्यांना कुठंतरी एक संरक्षण द्या, पोलिसाचं संरक्षण द्या, या महत्त्वाच्या मागण्यासोबतच आरोग्य खात्यातील रिक्त जागेमध्ये आशांना समाविष्ट करून घ्या, किमान 18,000 वेतन द्या, या प्रमुख मागण्याला घेऊन आजपासून बेमुद्दत काम बंद आंदोलन या महानगर पालिका समोर सुरू आहे। खरं तर दुःख याचं वाटते, आम्ही 4 तारखेला निवेदन दिल्यानंतर सुद्धा माननीय आयुक्त साहेबांनी साधा पत्रसुद्धा आम्हाला दिलं नाही, साधा पत्रसुद्धा केलेलं नाही, आणि म्हणून नाईलाजास्तव या आशा वर्कर ज्याला फक्त महिन्याचं 1000 रुपयामध्ये हे सगळं काम करतायत, आणि आपल्याला माहीत आहे कोरोना महामारीमध्ये या आशांचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे, अत्यंत जिकलीने रातो बेरात्र या काम करत असताना सुद्धा हे सरकार, हे आयुक्त प्रशासन झोपलेलं आहे, आणि म्हणून यांना जागा करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं या आशांना त्यांचं न्याय मिळावं यासाठी नालाजस्तव आज आयटकच्या नेतृत्वामध्ये आशा, शहरी आशांचं हा बेमुद्दत काम बंद आंदोलन सुरू आहे, आणि जर 300 रुपये रोज मिळालेले नाही तर हे शेवटपर्यंत असंच बेमुद्दत आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत।